रमजान उल मुबारक प्रत्येक मुस्लिम बांधवांनी श्रद्धा असलेला रमजान महिना पूर्ण झाला असून ईद उल फिद्र धार्मिक आणि सौहार्दपूर्वक वातावरणात साजरा करण्यात आला मोहम्मदपुरा दरगाह येथे ईदची नमाज ईदगाहमध्ये नमाज अदा करण्यात आली या ठिकाणी तालुक्यातून मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव नमाज पठण करण्याकरिता एकत्र आले होते यावेळी सर्व मुस्लिम बांधव पांढरे शुभ्र वस्त्र धारण करून ईदगाह येथे उपस्थित झाले होते यावेळी देशात आणि जगात शांतता आणि सुरक्षिततेसाठी प्रार्थना करण्यात आली या रमजानचा प्रत्येक क्षण अनमोल असतो आपल्या प्रभूचा उत्सव साजरा करण्यासाठी आणि आपले परलोक सुभोषित करण्यासाठी आणि दुःख आणि वाईटांपासून मुक्त होण्यासाठी हा महिना सर्वोत्तम असतो म्हणूनच मुस्लिमांमध्ये उपासकांचा समूह यावेळी नमाज पठन करण्यासाठी एकत्र झाला होता ईदगाह व दर्गाची यावेळी रंगरंगोटी करण्यात आली देशात बंधुभाव आणि सामाजिक एकता आणि अखंडता टिकवून ठेवणे पृथ्वीच्या पृष्ठभागावरील निष्पाप आणि निष्पापावर निश्पाप होणारे अत्याचार संपुष्टात राहावे माणुसकी जिवंत ठेवत क्रूरतेचा सहार कर जगाला तुझ्यासह एकत्र ठेव असे मुस्लिम बांधवांनी नमाज पठन करून परमेश्वराकडे प्रार्थना के लिए रमजान ईद सर्व बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या दत्तापुर पुलिस स्टेशन स्टेशनचे ठाणेदार नितिन देशमुख व त्यांच्या ने बंदोबस्त होता लामनगाँव दत्तापुर कब्रस्तान ईदगाह यहाँ पर आज जो है फितर की नमाज पुर अमन तरीके से सुकून तरीके से अदा की गई है हम अल्लाह तबारक व तआला का इस पर शुक्र अदा करते हैं और अल्लाह तबारक व ताल से दुआ करते हैं कि अल्लाह तबारक व ताली इस ईद को पूरे आलम के लिए खुशियों का दिन बनाए और खुसूसन हमारे मुल्क के लिए अमन और सुकून और शांति का अल्लाह तबारक व ताली इसको ज़रिया फरमाए इसी तरह हमारा मुल्क जो है पुरान तरीके से पुरसुकून तरीके से और आपसी भाईचारगी के ज़रिए से हम आपसी त्यौहार जो है मनाते रहे और त्योहारों की जो खुशियाँ हैं वो आपस में जो है बाँटते रहे हम अल्लाह तबारक व तला से इसकी दुआ व अल्तजा करते हैं हाफिज़ मोहम्मद अख्तर पड़ी गई है कब्रस्तान कमेटी के जो तैयार करदा इस जगह पे पड़ी गई है और कब्रस्तान की तरफ से तमाम ही गांव वालों को ईद की बहुत बहुत मुबारकबाद पेश करते हैं कब्रस्तान कमेटी हमेशा ही ऐसे काम के लिए आगे रहती है इसमें हमारे कब्रस्तान कमेटी के अध्यक्ष शेख मुर्तजा और उपाध्यक्ष अहमद खान सचिव वसीम अंसारी साहब ये जो है पूरे जोश खरोश से अपना ये काम करते रहते हैं और हमें आगे भी उम्मीद है कि ये इसी तरह से काम करते रहेंगे एएस न्यूज महाराष्ट्र करिता धामनगांव रेलवे प्रतिनिधि संतोष वाघमारे